कविता असा रंगारी श्रावण, कवी ऐश्वर्ये पाटेकर. श्रावणात केवळ निसर्ग फुलून गेलेला नसतो, तर माणसाचे जीवनही सण, उत्सव आणि विविध क्रीडांनी गजबजून गेलेले असते. श्रावण रंगात सारेच रंगून जातात. प्रस्तुत कवितेत श्रावण महिन्याच्या निसर्गातील विलोभनीय बदलांचे सुंदर वर्णन केले आहे. प्रस्तुत कविता किशोर ऑगस्ट 2017 या मासिकातून घेतलेली आहे. कवितेमध्ये कवीने अतिशय सुंदर असं श्रावणाचं वर्णन केलेलं आहे. ही कविता आवडली तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिम झिम पहाडीचं गाणं बोलतो झाडांशी. वेण्या गुंफी तो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, वेण्या गुंफी तो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी सजल्या. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. खेळगा म्हणजे खेळगडी. दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडा आडतो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध असा घालत नभाला घालतो, रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो, रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. धन्यवाद.